ठेवीत नाही मग त्या काय वेगळा पाणी बिनी वाईट जरा पाणी मॅग्नेट हो काय ते काय ओके काहीतरी म्हणतात त्या मग शब्द आठवत नाही काय तर काहीतरी नंतर पुढचे काय काय होता आमका मारा नाही आमका येत ना आम्ही मुरत ठेवलं त्यांना वाजवायला मी बरोबर मीठ लावून त्याच्यात अगोदर मीठ लावून ठेवलं काय म्हणतात ते का ते पुष्पा घ्यायचे पुष्पा जनरल नॉलेज त्या का आमका नाही माका येतं पण माझा इंग्लिश तर भारी आहे ना मॅडिनेट काहीतरी माझं टाकीत आणि त्याच्यातच आता हे का उद्या पुणग्याच्या आजचे मासे उद्या पुणग्या फक्त काय कुलू गोळ्या त्या का फक्त आत्ताच नाही तर आमचा मारा उद्या मला रेसिपी माशाचं तू भारी करतो मी बघलो हळदीतले मासे हळदीतल्या पण एक रेसिपी मिळत नाही तर रेसिपी करत नाही बाबा करीत नाही धरून हळदीच्या पानातले मासे हा हे खाऊची आता गाडी तिला सांग उद्या मासे आम्ही सांगितलं असं सांगा नको नाही तर केलं ते आमकाव नाही तू ऐकलंय व्हिडिओ बघितलं भारी आता व्हिडिओ काय मासे बनवतो तू मालवणी बोला घेत नाही का मालवणी नको मराठीतच बोल तू काय म्हणता शुद्धीत बोल म्हणता खाव नाही तो मासे बनवतो सांग बस तणाच्या झाडावर चढला जा चढवलंस ती तुका आणि आमकाव जेवण पूल आमचा काम रे तसा काढा तुम्ही पुरे थाळीची सांग सगळे घेत आधी सांग किंमत तर कसले होते थाळीचे सांगा चला तुमका अरे हे ह्याच्यात राहतात माका माहिती बघा माका माहिती होते 900 रुपये द्यावं सगळे मासे बघा किती येते किती 900 रुपयाचे सांगा 900 देऊ नका तुम्ही बोला घेता आमच्या सकट किंमत सांगा आम्ही उभ्या होत्या मासे किती येते बघा ऐकलं नको देऊ नका बोला नको जावा तुम्ही 200 रुपये देऊ नको त्यालाही सांगतात तिला सगळ्याची मग किंमत बोला काय सगळं बोला पवार मोठे आहेत सांगाय म्हणजे त्याच्यापेक्षा मामा हे बघा उकळून बघा तुम्ही आणि सांगा पवार आहे ना सांगा सांगा मासे उचलून काय बघा हा 500 द्यावा सगळे कोण घेता पाव तुम्ही सगळे नको 500 रुपयाला देतात तर सगळे घेतात 600 रुपये द्यावा तुम्ही आता आम्ही पण रिकाम होतो 500 देतात देतात ते देतात देवा पिशवी काय तुमका वता पिशवी दोन या करा दोन भाग करा तुम्हीच द्या करून तुम्ही त्या भागात आस काय कोणाच्या आम्ही हो तर आम्ही होणार आहे आम्ही तू कसं हो तुझ्या भागात दोन भाग करा काय ते नका नको काय नको मी तू तर मी नाही मी पण घ्या पैसे आता का देऊ सांग मग मी देतो मग शेट मुंबईवाला शेट आहे हे मुंबई वाले काय नाही तुम्हाला दे मनात कॅशियर यो पुणे कॅशियर यो आम्ही नेताना नाही म्हणून ना आता खरेदी बघ काय मी काय करणार नाही खरेदी मासे घेतले बस झाले साधारण हात नाही लावणार आमका साधारण हात पण नाही लावणार आमका तुमच्याकडे देते एक तांबूचा पोहरा काय मग फ्राय पैसे फ्राय बी नको तुम्ही काय बोलत नको ही रेसिपी आता या माशाची रेसिपी नाही गेली अजून काळुंदराची याची पहिली आज उकडलेली ना रे हा उकडलेली बघ मासो माका माहित त्याच्यातलं एक टँका द्यावा नाही तर बघा म्हणजे बरोबर केलं वाटणे बघा याच्यात घाला हातात घाला तर मित्रांनो आपण काल घेतलेले मासे होते काळुंदरा ती आता पूनम त्याची रेसिपी बनवता तर आता आपण ती बघणार आहात आणि काय काय बनवता नवीन काय दाखवतात आपण बघूया तर वंडर बघत इल्लं आहे त्याच्याकडे तर त्याला फोन लावलेला आहे की काय जेवण झाला की नाही तर म्हणता चालू आहे
तर बघूया. जेवण झाला पो माहिती का? हे ते दिवशीचे मासे होते. सुरमा आयता हळदीतले करता. ते का हळदीतले केले. कधी केलं? ते का झाले सुद्धा करू. त्या हळदीच्या कांदे. भारीच. कधी जाताना नेऊ कोई एक फूड. जेव तू. हो तो थंय जेवचो थांबलो. तो एडिट करतो. तो 2 वाजता जेवी. माशामुळे जास्त भात जाणार वाटतं म्हणून आधी तांदूळ घालतो. आधीच तांदूळ घालतोय म्हणजे तुम्ही बोके आहात ना. विनू सांगा कवे जेव स्पेशल. किती कष्ट करूचे लागतं ते का. आम्ही जेव खाऊ म्हटल्यावर. झाले करू घेतलं. ह्या का ह्याच्यात काय टाकून घेतलं आम्ही. ह्याच्यात मिरची, लसूण, आला, धने, तिरफळा, हळद. त्या टाकून मिक्सर का वाटलं की मिक्सर का वाटलं. पीठ घातलं असता. पीठ जरासा बेसनचा काय होता काय म्हणजे ह्या का हो आगळू टाकतं. म्हणजे तुझ्याकडे हा आणि इथं हो रवो. त्याच्यात जरासा बेसन टाकायचा. चुलीवर नाही केलं. चुली राज घाया रे बाबा. तुला काय सांगा मी आधी याच्यावर जेवण करीतच नाही. कोण उभ्या राहावत ते बसन करू परवडला नाही तर का आग पेटव जा मग करतो. तू काय सांगा. मला माझा येत आहे बघ. दाढ दुखता रे बाबा रात्रीपासून. मीठ ठेव. फळमिठाचं कडू ठेव कुठं दाढी. आता का मसालो अरे जरा नावा शो पीस म्हणून टाकूच होते का. शो पीस म्हणू की चवी. मी टाकीत नाही. पोटात बरणी ती आहे कुठं अजून आवाज बसलो. थंड पियाला ना रात्रीचा भाजला तर जरासाच पियाला. दडान खाणाऱ्यांची जातात तशी आहे. आम्ही दडण आम्ही जायच होतो. आम्ही खाऊ दडा. काय करतो अरे तर एक मिश्र केलंय. म्हणजे गाणी परततात तशी. भांडा भारी भेटला काय पण म्हणतो इथं. मी माझ्याकडे असली जास्त नाही ना. हळदी कुंका कसली भेटत त्याच्यात टोमॅटो वगैरे ठेवची. ती प्लॅस्टिकचीच भांडी म्हणजे काय आपण जेवण करीत ना. हा गो बायो तुझ्या हातान जेवण घे. त्याच्यात ते माश आपल्या हातानच घेताला. आपल्या हातान जेवताला मूर्ख. मी वाढल्यावर ते का जेवक होता. हा मग तू आज कमी जेवते मग आम्ही इलाव जेव. दुसरं येता पाठसून मी पुढे येईल. तोकडे दडण काय खातो. औषध गो तुझे. ती द्राक्ष आणलंस ती माका आणायची ना. हा तू आणलंस त्याचा का आला. गॅस चालू नाही यार. गॅस आहे तू चालू काय रे देवा. तेल तापता मग तापता काय. तू गॅस चालू कर गो. तू काय रे तू काय. मी माका कसा कळत तू गॅस चालला पेटवलंस की ना. तू ठेवलं आधी तो गॅस पेटूच्या अगोदर. माका वाटलं मी गॅस पेटवलं. सरबरीत झालेलं. तुमच्यामुळे सरबरी गाव झाला. जत्रेतला तुझा गेला नाही. जत्रा फिरता डोक्यासमोर. मीठ किती केपो टाकतं. मीठ 10 केपो टाकूचा माझा. तुझा काय म्हणणार. माझा काय नाही म्हणणं. मग तू किती 10 केपो काढणार खारट करीन. काय खारट होणार नाही. आपल्याला माहिती आहे. मी अंदाज बनवलंय. गो आपल्या हाताने जेवण घे आणि जेव आपल्या हातानच. भरवणार कोण नाही. भरवणार जेवण गेलो. भात खाऊन गेलो. याकडे काहीतरी होता.
ह्या आधी बाजूक ह्या काय माका ते कुकराची भीती वाटता मागच्या वेळीपासून उडावल्यापासून. तो खरं म्हणजे आमका भीती वाटा होई आम्ही भाज लाव त्याची. तरी पण माका भीती वाटता त्याची. होता बघ कशी शिट्टी त्याची आधी. नवीन घे तू. पैसे दी तू मम्मी घेतो आता काय घे. हो माझ्याकडे पैसे ह्या नाही. नवीन गीत आणि मी कामाक जातोय. आता इथं मासे लावून घेतलं. मग ते आता मी कसं आता लावून करायचं? ठेवीत नाही मग त्या काय त्या वेगळा पाणी बिनी वाईट जरा जरा पाणी. मॅग्नेट हो काय ते काय उभय काहीतरी म्हणतात त्या मला शब्द आठवत नाही काय तर काहीतरी नंतर पुढचे मेरगी काय काय होता. आमका मारा नाही आमका येत ना आम्ही मुरत ठेवलं त्यांना वाजता. मी बरोबर मीठ बीठ लावून त्याच्यात अगोदर मीठ बीठ लावून ठेवलं. काय म्हणतात ते का ते पुष्पा घ्यायचे पुष्पा जनरल नॉलेज त्या का आमका नाही. पुष्पा काय म्हणतात गोल्या का हा काय येतं पण माझा इंग्लिश तर भारी आहे ना. मॅडिनेट काहीतरी ह्यो मायजर टाकीत आणि त्याच्यातच काय होते का म्हणतो आमका येत नाही मारा. तुका मनाक कोणी झालेला माका आठवलं नाही. मनाक नाही येत आपण तोंड जागून राहायचं. आम्ही येतं 2 पाहुणे म्हणायचं आणि समजायचं आणि त्यांच्या पोटाक लागली समजायची. तुम्ही काय का माझा वर काढू. आम्ही 2 जण जेवलो की समाधान झाला समजायचा. तुम्ही जेव्हा आमच्याकडे मी त्या दिवशी तो एक ह्यो इल्लो पोरगो तो तो पाटीक लागता पाळ्यांचो तो शेशीच्या पाठसून इलो गो. मग त्याका मी काय केलंय माहितीया इलो त्याका जेवण घातलं एक शर्ट दिलं एक ताट ग्लास दिलं त्याका आंघोळ घालणार होते फक्त पाटात नाही. ऐके मासो खालास की तुझी दाढ बरी होणार. माका तो मासो नको माका कधी झोपा गावता मी बघतोय. मी इतके जागरण करून झोपलोय ना दुपारी उठलोय. माझी दाढ दुखता म्हणून सांगतो. दिगंबरा मी जेवण करताना गाणं म्हणायची मला गुणगुणाची सवय आहे. गुणगुणायचं नाही उगीच उगीच काय पण गाणं म्हणणं याचं ऐकून उलट बा मस्त स्वतःच्या स्वतः. भात विनू येता जोक तो थाईला टाकून पण ये जेव्हा ठेवी सांग मी येतोय मी संध्याकाळी जेवीन. कसे खराब ती मी पडतो नको. तर अशा प्रकारे मासे भाजून झालेले आहे. आणि याकडे काहीतरी दुसरा बनवता कोशिंबीर करता वाटतं. हो मॉप शिकत या झटपट जेवण बनवण्यात एक्सपर्ट आहे. हो कसे बघल्यार काय म्हणजे आधी सांगायचं नाही नको सांग कर काय तर तुझ्या डोक्याने तू काय तर कर. मासो बघतो तकडे बघ पटपट कर. हात कापात माझो हे काय या ना या काय नाही होय जीव होयो माका. माका भूक लागलेली आहे. माका भुकेच्या विचारात आहे. गेलेलो घरात माका पाठी पिटाळलं आणि त्यामुळे विचार करू. हा ये सावकाश आहे सावकाश आहे. चौकात म्हणजे की गाडी घेऊन येता की झाले थोडं पेटी करतो पण किती मिनटातली 2 मिनटातली. काय बोलतात यार उडाला. पिटी ठेवू बरी ना 5 मिनिटाचं काम. आज पिटी म्हणते या काय बनवता बघितलं होता काय करतो काय करतो धांदेला ना म्हणून काहीतरी करतो. ही पिटी वेगळी आहे. पिटी वेगळी नाही पिटी आहे की पिटी अशी पिटी करतो
दसऱ्याची मध्ये मध्ये येऊ करे. मी काय केलं, मी गप्प आहे हो. तू धगावलं तर तुझी आई आणखी मोठं ते म्हणजे माझी आई. तुझी आहे ती कोण, माझी आहेत ना. हा नंतर पप्पा म्हणणार नाही का खावं. आपल्या दिलाची चुकी काढणार नाही तुझी चुकी. तुझीच चुकी म्हणणार, आता बोलणारच नाही, आता गॅरंटी आहे ना. काय होतं मीठ माशात घालच्या पिठी सर बरी झालंय काय मी काय म्हणलं येडाच वाटतंय काय. नाही चांगलं, नाही तर मग सांगशी असा मगाच्या गॅस सारख्या करशी, नाही तर गॅस सारख्या असं गॅस केला असता मगाशी. आहेत गप बस. कोण मोठं बॅलिस्टर असलो टाटा बिर्ला असलो तरी वाईस म्हणून ते काही इसराफ होणार. विसरलं कसा कोणता गॅस त्याला वाजता मासे टाकून घेतलंच तरी लक्षात नाही तुझ्या गॅस चालू आहे की नाही. आता इथं हळद सांगायचं काय टाकतंस. हळद टाकलंय मूर्ख. हळदीतले म्हणजे काय केलं गो इथं. अगो अरे बाबा हळदीतले म्हणजे त्याच्यात मिरची घातलं, त्याच्यात लसूण, लसणीचे 7-8 पाकळे, आला घातलंय, कांदो घातलंय, हळद घातलंय, हळदीची पानं खाई घातलं, हळदीची पानं घातलं, म्हणजे गुतूर टाकलं. हो सगळा मिश्र कॉकटेल करून केलं का. माका वाटलं मोठं भातात ते बागतात त्या मोठं तसं नाही मोठं एवढं हे दुसरं गो हडीच वाजता माका पाणी लावूक जाऊचं आठव आत्ता लक्षात तिला घातले किती पुष्पा. किती वेळ फोन लावायचे पण तुमका. घराकडे येऊन गेलास ना परत. अंजू मावशी होय होय मग ह्याच्यातून इलं कातवांसून तू छोटं केलो देकडे केलो काय छोटो ते बाबली या ये बघूया. नाही येतात मी बसते तू काय बसतो. हे बाबले हे पोरा चल. बबल्यामुळे आणि माझा चान्स पडलो. बाबल्यामुळे येतो चान्स पडलो रे. हो ये, ते बस. कामावर ते जेवण झाले झाले सगळे. तुमच्या बरोबर बस रे. लाजा नको अजिबात. अजिबात लाजा नको. हा. आमचा घर असा अरे आधी जरा हे होता ना कामावचा मग तुका एकाच बोलावते डायरेक्ट एकाच रे घर पण गृहप्रवेश काय त्याचे फोटो कसते काढूचो. 500 रुपये थाळी 500 रुपये थाळी रुपये थाळी. हा. हे कोण माका ए पिट्टी पण हा बबलू पिट्टी पण हा. हिरे फोटो काढ. ए ए गणे ए बघ गणेश. हे माझे मिस्टर नाला विशेष जरा काय घेते हो. हा बघ ते नवीन बघ आधी नवीन बघ मला सांग तिखट झाला असताना तिखटच पाहिजे चालू करते हा. बरं आहे आवडलं. काढून जा ना गो. हा हे काय असतं काटेमध्ये ते आमच्याकडे बघितलं नाही ती थैलीत की का दीप्ती एकदमच घेतला 500 रुपये सगळी. तेव्हा ती तू आहेस ना. ना होत आमची मुंबई उडव जाणार. तिखट झाला काय रे बाबले. बरोबर ह्या हळदीच्या ह्याच्यातला आता पानातला बाबा. आहे ना. हा एका मागणी ह्याच्या हळदीच्या पानातला या ह्या ते काय हा. खोबऱ्याचा नाही वाटा बा. ह्या हळदीच्या पानातला बरं आपण ते हळदीची पानं जरा कमी झाली काय काय ओली भेटली ना सुकी आता सुकले ना ते. भारी लागता. ये मला भाजली मी घेतलं मी लागणार थोडी. आपल्या भाजलू ए मागानगी ए लाजा नको मी माग. हो तो काटे काढता काठे शोधू नको. मला तृप्त झालेला आहे. मन मेल्या माझा तर चांगलाच झाला रे. किती खयचो खायचो आणि खयचो नाही असा झाला मेल्या गत. तर हेच पाहुणे होते 2 जण कालचेच. यजमानी कढी भारी झाली हा. काय कढी हा तर मॅडम काय कसं काय जेवण मस्त आलं. मी पोटभर मी जेवले ही आधी. भांडी आधी तू घास रे बरं ना रे. भांडी घासून जम पळशी नाही नाही, म्हणून मी आधी उठलं. हुशार मी किती जेवण बरा होता ना रे बाबल्या. साधारण होता. भात जरा सगळे भारी भारी खरोखर होता की. हे बघा पहिल्यांदा जेव किल्ले. पण ह्यो मुंबईतून इलो ह्यो जरा लय हा, ह्यो लागता मुंबईसून इलो लाजणार. ह्यो त्याच्यापेक्षा लागतो
कसे वाटतं व्हिडिओ बरे वाटतं. ही ताईला ओळखतो, ही ताई हा पूनम ताई आहे ही आमची. काल आमची ओळख झाली काल त्याच्यामुळे ओळख आज झाली. खरोखरच तो आज जेव केलो म्हणजे कसा काय जेवण करता तो म्हणजे तो प्रत्यक्षात जेव केलेलो आहे ह्यो आज. होय नको ते जेवण मस्त होता ना. हो मस्त आहे. दाखव तू माशाचं काट दाखव ते मराठी. एका मालवणी समजत नाही म्हणणार काय तो होय करीत जाता. मालवणीत पटकन लक्षात येत नाही ना. माझी हिंदी बघ कसली आहे, भारी आहे. माझ्या हिंदी तो व्हिडिओ बघा आणि पहिलो मी मुंबईला जाऊन जाऊन मालवणी पाठ झालेला आहे तिथं. पाठ झाला म्हणजे एवढं बोलत नव्हतं. एका गुडची आणून दिले. चल मग बबली आहे. हेच बस पोरा. हे होस ना होस ना. हां चला तर जेवण बिवून झालेला मस्तपैकी पोटभर. आणि जेवण तर खूप भारीच असतं पूनम बनवता. तर तुम्ही पण यावा जेव तेच बघा जरा जेवणाची. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. आणि कमेंट मात्र जरूर करा कारण पूनम का कमेंट खूप वाचूक मजा येतात. तर चला बाय बाय. माझा भुईमुगात पाणी लावचा त्यामुळे उशीर होता. अडीच वाजत इले. माझं तू जेव ना मग. तू जेवून कोण झालं ना की तू जेव. वाजत कशा जेवतो.